आज आपण एंडिंग ऑफ टाइम या कृष्णमूर्तीच्या ग्रंथाचे 12वे प्रकरण पाहत आहोत. व्हॉट इज द नेचर ऑफ मटेरियलिझम? आय वॉन्ट टू एक्सप्लोर इट. निसर्ग आणि मनुष्य प्राणी या दोघांची एकमेकावरील प्रक्रिया ही भौतिक स्तरावर असते. दे रिॲक्ट फिजिकली each other. This reaction is sustained by thought. विचार ही प्रतिक्रिया टिकवून ठेवतो. So the reaction in nature is a materialistic response. आपण मनाच्या रिक्ततेविषयी बोलत होतो आणि भिंत तुटून पडली इथपर्यंत आलो. आता या रितेपणात काय आहे याविषयी आपण बोलू. रितेपणाच्या पलीकडे काही आहे की या रितेपणातच सर्व काही आहे याचा आपण शोध घेऊ. व्हॉट लाईज बियॉन्ड इट ऑर थ्रू इट. प्रथम हे पाहू की विचार ही भौतिक प्रक्रिया आहे. म्हणजे नेमके काय आहे? एक अनुभव येतो किंवा एखादी घटना घडते. मेंदूत तिची नोंद घेतली जाते व नंतर त्याचे संचित ज्ञानात रूपांतर होते. पूर्वानुभवावरून त्याचा बरे वाईटपणा आपल्याला कळतो. ही सर्व मटेरियलिस्टिक प्रोसेस आहे व त्यातून विचाराचा उगम होतो. तो विचार असा की काय होईल, कसे होईल या आधारावर पुढील कृती केली जाते. या सर्वावरून विचार ही एक भौतिक प्रक्रिया म्हणजे मटेरियल प्रोसेस आहे हे सिद्ध होते. तात्पर्य पार्श्वभूमीमध्ये हा विचारच असतो. त्यामुळे कुठल्याही नवीन गोष्ट ताजी गोष्ट अशी नसते. त्यामुळे कुठलीही नवीन गोष्ट ताजी गोष्ट अशी नसते. इफ देअर इज टू बी समथिंग न्यू, थॉट ॲज मटेरियल प्रोसेस मस्ट एंड. So as long as one's mind is within that area, it must be a moment of matter. Is it possible for the mind to go beyond reaction? माझ्या मनाविरुद्ध काही झाले तर मी रागावतो. ही पहिली प्रतिक्रिया, फर्स्ट रिॲक्शन. मी असे रागावयास नको होते ही दुसरी प्रतिक्रिया. छे असे चालणार नाही, मला रागावर ताबा मिळवावाच हवा ही झाली तिसरी प्रतिक्रिया. नाही, माझे रागावणे तसे योग्यच होते, माझे काहीच चुकले नाही ही झाली चौथी प्रतिक्रिया. आणि मला रागावर ताबा ठेवता येत नाही ही झाली पाचवी प्रतिक्रिया. अशा प्रकारे क्रिया प्रक्रिया यांचा पाठलाग चालू राहतो. हीच अखंड चालणारी मटेरियल प्रोसेस. याला काही अंत दिसत नाही. ही अखंड चालणारी गती आहे. ही मधून मधून थांबल्यासारखी वाटते, पण वस्तुतः ते थांबणे ही पण एक प्रतिक्रियाच आहे. आणि लगेच पुढच्या क्षणी नवीन जे येते त्याला फक्त आपण नवीन म्हणायचे अशी हालचाल सुरू होते. तुम्ही काहीतरी म्हणता, मला त्याची चीड येते. त्या म्हणण्यात स्तुती असेल तर ते गोड वाटते, बरे वाटते. ह्या सुद्धा प्रतिक्रियाच असतात. प्रथमदर्शनी आपल्याला वाटते
की हे काही नवीन घडत आहे, पण तसे मुळीच नसते. पण जर मी या सर्व क्रिया प्रतिक्रियाविषयी सावध असलो तरच या सर्वाचा शेवट शक्य आहे. There is an ending to reaction of one is watchful, attentive. If one understands not only logically but having an insight into this reacting process of material process, it can come to an end. आता मुख्य प्रश्न, रीतेमन व या अशा रीतेमनाच्या पलीकडे काय आहे? रीतेमन व या अशा रीतेमनाच्या पलीकडे काय आहे हे जाणून घेणे फार महत्वाचे आहे. पण रीतेमन ही काय फक्त एक प्रतिक्रिया आहे की काय हे पण तपासावे लागेल. वेदना, सुख, दुःख इत्यादीपासून ते पलायंतर नाही ना, याकडे पण लक्ष ठेवावे लागेल. या स्टेट ऑफ नथिंगनेस चा उपयोग पलायन म्हणून तर होत नाही ना, हे पण पाहावे लागेल. पण वस्तुतः आपण असे करतच असतो. नाऊ वी आर आस्किंग whether this quality of emptiness is not a reaction. Is it possible to have a mind that is really completely empty of all that things that thought has put together, that thoughts ceases to act? Does insight affect the cells of the brain which contain the memory? मेंदूच्या पेशीवर अंतर्दृष्टीचा प्रभाव पडतो काय? डॉक्टर बॉम म्हणतात, हवा, पाणी, वातावरण इत्यादींच्या जशा आपल्या भोवती प्रतिक्रिया सतत चालू असतात, तसेच स्मृतीचेही कार्य चालू असते. कृष्णमूर्ती म्हणतात, शरीर विकलांग झाले की प्रतिक्रिया बंद होतात, पण सतत प्रक्रिया करतच राहणे हा सुद्धा एका प्रकारचा विकलांगपणाच होय. तात्पर्य, ओनली इन्साइट into the nature of reaction ends psychological time and reaction. Then we can say matter is affected by insight. So insight is beyond matter. Now, very important question. So is this emptiness within the brain self itself? So, is this emptiness within the brain cells itself, or it is something that thought has conceived as being empty? ही परम रिक्तता ही मेंदूची मूळची अवस्था आहे की ती सुद्धा केवळ विचारानेच निर्माण केलेली फसवी अशी अवस्था आहे? One must be very clear about this. कारण विचाराला म्हणजे इथे ऍक्शन रिॲक्शन ही जी मटेरियल प्रोसेस आहे ती विचाराला नेहमीच असं वाटतं की कुठलाही प्रश्न असो मी त्यात काही हातभार म्हणजे लुडबुड नक्कीच करू शकतो. म्हणून तो म्हणतो, वाह रिक्तता ना, वाह काय तिचे वर्णन करावे, फारच चांगली आहे. म्हणून तर मी तिच्या मागे लागलो, मी तिला आणण्याचा प्रयत्न करतो, ते काही उगीच नाही. म्हणून या विचाराने निर्माण केलेल्या फसव्या रिक्ततेकडे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवले पाहिजे. म्हणून ही रिक्तता मनाने निर्माण केलेली आहे की ती खरोखरचीच आहे हे ठरवणे म्हणजेच इन्साइट. विचार करणे ही एक संपूर्ण भौतिक प्रक्रिया आहे, कारण त्यात मेंदू व मज्जातंतू यावर काहीतरी क्रिया होऊन ते मज्जातंतू सक्रिय होतात. मग ही रिक्तता म्हणजे काय? ती पण प्रतिक्रियाच आहे काय? ही रिक्तता एखादी ऊर्जा आहे काय? ऊर्जा म्हणजे हालचाल.
पण रिक्तता अशी हालचाल आहे का की ती कोणतीच प्रतिक्रिया नाही किंवा कशाचीच प्रतिक्रिया नाही? Does that emptiness contain absolutely nothingness and only the movement of energy? It is not movement of things reacting to each other, but this emptiness is that energy which is different kind of energy and therefore it is not of time. हे सर्व असेच आहे काय की केवळ कल्पना विलास आहे व कल्पना विलासालाच खरी रिक्तता मानून त्यामुळे ज्या आशादायक सुखकारक अशा तथाकथित संवेदना होत असतात त्याचा आस्वाद तर आपण घेत नाही ना. याकडे लक्ष ठेवावे. आपण आपली फसवणूक तर करत नाही ना. इकडे आपले सतत लक्ष हवे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट रिक्ततेच कधीच मी नसतो अशी इन्साईट आपली आहे का? कारण तेथे कुठलीही क्रिया प्रतिक्रिया नाही. या मोकळेपणात ॲब्सोल्यूट फ्रीडम आहे. फ्रीडम फ्रॉम द नोन आहे आणि तेथे असते केवळ कालातीत ऊर्जा. एम्प्टीनेस हॅज नो सेंटर ॲज द मी. इन दॅट एम्प्टीनेस there is a moment of timeless energy and a moment from here to here. Wah, kya baat hai, here to here. So what is that moment which is not moment? Is there a moment which has no beginning and hence no end? There are various kinds of moment, that is all we know. And somebody comes, म्हणजे समजा कुणीतरी कृष्णमूर्ती सारखा एखादा क्ष हा येतो and says there is a different kind of moment which is a moment but not moment and which has no beginning hence no end. But to understand that we must be free of the moment of thought and the moment of psychological time. सारांश, ही मोमेंट ज्याला प्रारंभ नाही म्हणून अंत पण नाही अशी असलेली, भूतकाळावर आधारित जी नाही व एकामागोमाग ऍक्शन रिॲक्शन अशी स्वरूपाची पण नाही, म्हणजेच तेथे मटेरियल प्रोसेस नाही, म्हणूनच ती सर्वथा निर्हेतुक आहे. शब्द अशा गतीचे वर्णन फक्त इतकेच करू शकतो की ती गती असूनही गती नाही. इट इज दॅट एनर्जी विच इज नॉट स्टिल, इट इज ऍक्टिव्ह. इट हॅज ट्रिमेंडस एनर्जी, देअरफॉर it can never be still, but at the same time this energy is itself still. ही ऊर्जा निश्चल आहे व त्याच वेळी तिच्यात चैतन्यही सळसळत आहे. डज इट साऊंड क्रेझी? हे म्हणणे वेड्यासारखे किंवा खोळ्यासारखे आहे की काय? हे चैतन्य हा शब्द पारंपरिक वाटत असेल तर साधा याला तुम्ही मोमेंट म्हणू शकता. निश्चलतेतून येते असं आपण म्हणू शकतो काय? इथे येते जाते हे शब्द कालाधिष्ठित नाहीत हे लक्षात ठेवणे जरुरी आहे. आपण म्हणत होतो असेच रिक्तपण हे मनात पण असते. व्हेन वी आर फ्री फ्रॉम द मोमेंट ऑफ थॉट and moment of psychological time, म्हणजेच जे रिक्तपण मनात आहे तेच रिक्तपण सर्व दूर सर्व ठिकाणी आहे काय? ज्याला काहीच कार्य कारण भाव नाही असे तात्पर्य कुठल्याही हालचालीशिवाय म्हणजे व्यापाराशिवाय मनाजवळ ती विलक्षण निश्चलता असणे शक्य आहे काय? Is that movement out of stillness? If then,
इट इज द मोमेंट ऑफ क्रिएशन. कृष्णमूर्ती क्रिएशन कशाला म्हणतात हे समजल्याशिवाय हे वाक्य नीट समजणार नाही. नुसत्या शाब्दिक अर्थाने काम भागणार नाही. कारण डिस्क्रिप्शन ऑफ द थिंग्स इज नॉट द थिंग्स हेच खरे. म्हणूनच कृष्णमूर्ती म्हणतात, वी आर नॉट टॉकिंग ऑफ व्हॉट द पोएट राइट्स or the painter paints. Call that edition to me. Call creation to me. That is not creation. That is just the capacity, just skill, just memory and the past knowledge operating in the present. But this creation is not expressed in any form. Would you say that this moment, not being of time, is eternally new? म्हणजे ही मोमेंट कालातीत असल्यामुळे, म्हणजे प्रारंभ नाही म्हणून अंत पण नाही अशी असल्यामुळे सदैव नित्य नूतन आहे काय? कारण असे हे क्रिएशन हे मुळातूनच नवनवीन असते. क्रिएशन इज इटर्नली न्यू. नवसृजन हे नित्य नूतनच असते. हे क्रिएशन कालाधिष्ठित नाही म्हणूनच ते नित्य नूतन आहे. आपण म्हटले आहे की हीच स्थिती जेव्हा मनाची असते, म्हणजे मन कोणत्याही गतीशिवाय या अद्भुत निस्तब्धतेत राहण्यास बिनशर्त तयार असते, तेव्हा ते तितकेच निस्तब्ध असते जितके की नवसृजनाची गती निस्तब्ध असते. कलावंताची सृजनता अशी नसते. त्यात स्पर्धा, असमंजसपणा, आत्मकेंद्रितता, आत्मरंजन असे बरेच काही असते. कृष्णमूर्ती म्हणतात, मला एकदा एका भारतीय विद्वानाने सांगितले की देवाची मूर्ती करायची असेल तर प्रथम देवाचा चेहरा किंवा इतर अवयव दगडावर कोरणे अगोदर प्रथम शिल्पकार गहन ध्यानात जात आणि योग्य क्षणी येताच हातोडी व छन्नी हाती धरत. ती अभिव्यक्ती क्रिएशन रिक्तावस्थेतूनच येत असावी. डॉक्टर बॉम म्हणतात, जोपर्यंत मन निस्तब्ध आहे, विचार अनिवार्यपणे नियमबद्धच असतात. कृष्णमूर्ती म्हणतात, मग आपण असे म्हणू शकतो काय की मनाची निशब्द गती तिच्या नित्य नूतनतेमुळे विश्वाची पण संपूर्ण नियमबद्धता आहे. या सर्वाचा माझ्या दैनंदिन जीवनाशी काय संबंध? हे सृजन, ही नित्य नूतनता, ही निशब्दता, ही सुसूत्रता माझ्या व्यवहारातून कशा प्रकारे व्यक्त होईल? सध्या मी गोंगाट, वेदना, अडचणी यांनी ग्रस्त आहे. माझ्या या समस्यांना ते कसे प्रतिसाद देते? त्या निशब्दतेशी शारीरिक स्थितीचे काही नाते आहे का? कृष्णमूर्तीला इथे काही अद्भुत सुचते व ते म्हणतात, वुड यू से दॅट सायलेंट मोमेंट with its unending newness is total order of the universe. डॉक्टर बॉम म्हणतात, असं आहे काय की विश्वनियमबद्धता या अशा निस्तब्धतेतून किंवा रिक्ततेतूनच येते? कृष्णमूर्ती विचारतात, मग निशब्द नित्य नूतन असे झालेले मन जे पूर्वीचे नाही, पूर्वीचे मन म्हणजे भूतकाळ होता, म्हणजे मन व भूतकाळात काहीच फरक नव्हता, तर जे आता पूर्वीचे नाही अशा मनाशी विश्वाचे काही नाते आहे का? लक्षात घ्या, आता हे वैयक्तिक मन नाही, फक्त मन आहे. जे कुणाचे असे वैयक्तिक नाही, फक्त मन. डॉक्टर बॉम म्हणतात, आपण म्हणता ते वैश्विक आहे. कृष्णमूर्ती म्हणतात,
वैश्विक शब्द वापरणे योग्य वाटत नाही. डॉक्टर मा म्हणतात त्याला आपण मग स्त्रोत म्हणू, सार म्हणू. ठीक आहे. कृष्णमूर्ती म्हणतात निस्तब्धता ही निरंकुश आहे. सर्व मर्यादेपासून, सर्व परावलंबनापासून मुक्त आहे. अशा निस्तब्धतेची जी गती आहे ती नित्य नूतन आहे. आता तीच गती अशा मनाची पण आहे का की जे मन आता पूर्वीचे मन नाही. अशा मनाचे विश्वाशी काय नाते आहे? संपूर्ण विश्वाशी पदार्थ, झाडे, सृष्टी, निसर्ग, मनुष्य, आकाश या सगळ्यांचे नाते काय आहे? हे विश्व नियमबद्ध आहे. मग ती निशब्दता विघातक असो की विधायक असो तरीही ती नियमबद्धता म्हणून एकच आहे. अगदी ज्वालामुखीचा स्फोट पण विश्वाची नियमबद्धता सिद्ध करतो. तीच संपूर्ण विश्वाची पण नियमबद्धता आहे. आता बघा, विश्वात नियमबद्धता आहे व जे आता पूर्वीचे नाही असे मन पण निस्तब्ध आहे ते पूर्णतः नियमबद्ध आहे. तर हे मनच विश्व आहे काय? म्हणजे जे पूर्वीचे नाही असे मन व विश्व यांच्यात भेद आहे का? परस्परांना हे प्रतिबंध किंवा प्रतिकार करतात का? की दोन्ही एकच आहेत? डॉक्टर बॉम म्हणतात दोन्ही एकच आहेत. कृष्णमूर्ती म्हणतात हेच मला सूचित करायचे आहे. बरं, हे सर्व अनुमानित तर नाही ना? डॉक्टर बॉम म्हणतात मुळीच नाही. याचे शब्दात असे, द युनिव्हर्सल इज इन ऑर्डर, व्हेदर इट इज डिस्ट्रक्टिव्ह ऑर कन्स्ट्रक्टिव्ह, इट इज स्टील ऑर्डर. ज्वालामुखीचा उद्रेक हा पण एक ऑर्डरचाच भाग आहे. द इरप्शन ऑफ द व्हॉल्कनो इज द ऑर्डर. इट इज द ऑर्डर ऑफ द होल युनिव्हर्स. नाऊ इन द युनिव्हर्स देअर इज ऑर्डर, and this new mind having insight which is also still and in completely order. So this mind is the universe. It means it is there no division or a barrier between this absolute mind and the universe, or both the same. हेच मला सांगायचे आहे. डॉक्टर बॉम विचारतात ज्याला आपण विश्वातील मन म्हणता ते विश्वातून भिन्न आहे का? डॉक्टर बॉम विचारतात ज्याला आपण विश्वातील मन म्हणता ते विश्वाहून भिन्न आहे का? कृष्णमूर्ती म्हणतात मुळीच भिन्न नाहीत. हा संपूर्ण संवाद कृष्णमूर्तीच्या मूळ शिकवणीचा गाभा आहे. यानंतर बोलण्यासारखे, ऐकण्यासारखे, वाचण्यासारखे काहीच राहत नाही. वी मस्ट बी व्हेरी केअरफुल ऑल्सो नॉट टू फॉल इन टू द ट्रॅप ऑफ थिंकिंग दॅट द युनिव्हर्सल माइंड इज ऑलवेज देअर. कारण की आपल्याला परंपरेने, रूढीने असे सांगण्यात आले आहे की गॉड इज ऑलवेज देअर. ब्रह्म म्हणा, आत्मतत्व म्हणा, इज ऑलवेज देअर. Highest principle is always present, and all you have to do is to cleanse, म्हणजे आत्मशुद्धी, yourself and arrive to that. This is also very, very dangerous statement, because then you might say there is the eternal and that eternal is me. हा सर्वात मोठा धोका व सर्वात मोठी स्वतःची फसवणूक आहे. जेव्हा आपण म्हणतो व्हॉट लाईज बियॉन्ड द एम्प्टीनेस, तेव्हा तिथे एम्प्टीनेसच राहत नाही. कारण इथे आपल्याला व्हॉट लाईज बियॉन्ड एम्प्टीनेस चे उत्तर पाहिजे व त्याकरता आपल्या ठिकाणी आपण उत्सुकता निर्माण करतो व आता जे काही उत्तर मिळेल ते खरे की खोटे हे पण पाहण्याची जबाबदारी
किंवा तसा निर्णय करण्याचा उपद्याप आपल्याला करावा लागणार. त्यामुळे एम्प्टीनेस तिथे राहणार नाही. हा मुद्दा कृष्णमूर्तींनी मागच्या प्रकरणात शेवटी मुद्दाम काढला होता. या प्रकरणात पण हेच विचारले आहे की व्हॉट लाईज बियॉन्ड द एम्प्टीनेस. खरं म्हणजे हा प्रश्नच चुकीचा आहे. म्हणून कृष्णमूर्ती म्हणतात, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू अंडरस्टँड धिस बिफोर वी डिस्कस व्हॉट इज द एम्प्टी माइंड. इफ there is something beyond this emptiness, then there is no emptiness at all. Is it possible to have a mind that is really completely empty of all the things that thought has put together? And if we ask if there is something beyond the emptiness, we are lost. Thought must cease completely. Thought always says that I will try to bring that emptiness. This is the nature of thought, and also find that if there is something beyond that emptiness, but I want to find out whether this emptiness is within the mind actually, not as idea, or we think it is beyond the mind as idea. हाच खरा प्रश्न आहे. इथेच खरी कसोटी पण आहे. मग एम्प्टीनेस हे ऍक्च्युअली विदिन द माइंड आहे की आपण तशी पण एक कल्पनाच करीत आहोत. म्हणून कृष्णमूर्ती वारंवार विचारतात, दॅट एम्प्टीनेस विदिन ऑर विदाउट, म्हणजे विदाउट याचा अर्थ असा आहे इन द सेन्स ऑफ बिईंग एल्सवेअर. हे समजणे खूपच महत्वाचे आहे. डॉक्टर बॉम्ब प्रश्न विचारतात, व्हेअर वुड इट बी? व्हेअर वुड इट बी? कृष्णमूर्ती म्हणतात, आय डोंट थिंक इट वुड बी एल्सवेअर. दॅट एम्प्टीनेस इज इन द माइंड इटसेल्फ, नॉट आउटसाइड ऑफ द माइंड. नॉट आउटसाइड ऑफ द माइंड. दॅट एम्प्टीनेस which is actually in the mind has no center as the me. In that emptiness there is a moment of limitless energy. This energy is limitless म्हणजे अनादी and moving, not static. मग डॉक्टर बॉम्ब विचारतात, व्हॉट इज this moment? कृष्णमूर्ती म्हणतात, व्हॉट इज द मोमेंट फ्रॉम हिअर टू हिअर means which is not movement of the moment and which has no beginning and end. डॉक्टर बॉम्ब परत प्रश्न विचारतात, then why it is called movement if it is not? कृष्णमूर्ती म्हणतात, this movement has a tremendous energy. It can never be still. So the energy is itself still and also moving. Does it sound crazy? We said that this emptiness is in the mind, not outside or elsewhere. It has no cause and no effect. Would you say that silent moment with its unending newness is total order of the universe? So, what is the relationship to this mind to the universe, or to the source, or to the essence, or to the absolute? Now in the universe there is already order, and now this new mind is also completely in the order. In this mind is universe. Is this mind is universe. It means there is no division or barrier between this absolute mind and the universe, or both are the same. We must be very careful also not fall in the trap of thinking that the universal mind is always there. हे अतिशय महत्वाचं आहे. We must be very careful also not fall into the trap of thinking that universal mind is always there. शेवटी कृष्णमूर्ती म्हणतात, we have come to the point that there is this universal mind, and human mind can be that
when there is a freedom from all accumulated knowledge and psychological time. आता आपण असे म्हणू शकतो काय की असे मुक्त झालेले मानवी मन म्हणजेच वैश्विक मन होय. यह मुश्किल है लेकिन नामुमकिन नहीं है. धन्यवाद. आज आपण